कविताज किचनमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे। तर आज आपण कोथिंबीरीचे मुटके बनवणार आहोत आणि तेही आपण उकडून मुटके बनवणार आहोत। तर हे मुटके पूर्वीची लोक खूप जास्त प्रमाणात बनवत होती आणि जास्त प्रमाणात खात होती। आधी हे सर्वांना खूप जास्त आवडत होतं, पण आता हे जास्त कोण बनवत नाही आहे। तर हे खूप छान लागतात, तर हे तुम्ही बनवून बघा, खूपच छान लागतात। तर हे कसे बनवायचे ते आपण बघूयात। मी ते कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहे आणि आता आपण त्याला बारीक असं चिरायचं आहे। खूपच बारीक असं चिरायचं आहे आणि उकडून घेतल्याने कसं आपली सेहत, म्हणजे आपली तब्येत एकदम छान राहते, जास्त ऑइली वगैरे काही नसतं, फक्त उकडून असतं हे। आणि खायलाही एकदम एकदम असं मस्त लागतं। आणि या कोथिंबीरीचे जे धणे असतात ना, ओले ओले धणे, तेही यामध्ये असले तरी खूप छान लागतं। खमंग अशी आपली ते वडी वगैरे जी आहे ना, ती बनून तयार होते, म्हणजेच मुटके। तर पहा, अशा पद्धतीने बारीक एकदम आपण कोथिंबीर चिरायची आहे। तर पहा मी किती मस्त अशी कोथिंबीर आपली एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे। आता यामध्ये आपण 2 चमचे बेसनचं पीठ घालायचं आहे। इथे आपण हे जिरे घेतलेले आहेत ते थोडेसे दबून घ्यायचे आहेत आणि मग यामध्ये टाकायचे आहेत हळद, लाल तिखट, हे आपण आपल्या चवीनुसार घाला, थोडस मीठ, ओवा, हातावरती थोडस असं चोळून मग त्यामध्ये टाकायचंय, लसूण, तोही बारीक असं आपण चेचून घ्यायचंय आणि तोही त्यामध्ये टाकायचंय। आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचंय। आता आपण यामध्ये थोडं थोडंसं पाणी ऍड करायचं आहे। जास्त पाणी ऍड करायचं नाहीये। पहा मी अशा पद्धतीने हे सगळं एकत्र करून छान असं मळून घेतलेलं आहे। पहा याची कन्सिस्टन्सी पण जास्त पातळ नाहीये, जास्त घट्ट नाहीये, मध्यम आपण ठेवलेलं आहे। आणि उकडण्यासाठी आपण इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। तर पाणी गरम होऊपर्यंत आपण मुटके तयार करून घेऊया। इथे आपण मोदक पात्र घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे। आणि आपले मुटके चिकटणार नाहीत। तर आता आपण इथे मुटके बनवून घेऊयात। तर एक छोटासा असा गोळा तोडून त्याला अशा प्रकारे प्रेस करत राहायचं आहे आणि लाईन बाय लाईन असं ठेवत जायचं आहे। जास्त काही करायला लागत नाही, याला खूप सोपं आहे। पहा अशाच पद्धतीने आपल्याला सगळे मुटके बनवून तयार करायचे आहेत। पहा आपलं पाणीही गरम झालेलं आहे, उकळायला लागलेलं आहे।
आणि आपले मुटकेही इथे बनवून तयार आहेत. आता हे आपण पाण्यावर ठेवणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे आपण पाण्यावरती ठेवलेले आहेत आणि त्याला झाकण लावून आता ठेवायचं आहे. 1-10 मिनिट आपण ह्याला शिजून देऊयात. आता 10 मिनिट झालेले आहेत, आपण पाहूया शिजले का नाही आहे. हे पहा, कलर ही किती मस्त आहे. आपण टूथपिक घालून बघूया आता ते शिजले का नाही आहे. तर पहा, हे शिजलेलं आहे. आता हे आपण बाहेर काढून घेऊयात. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे. आपले मुटके एकदम मस्त असे बनून तयार आहेत. पहा किती मस्त दिसत आहेत. तर हे मुटके तुम्ही असेच खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाल्ले तरी खूप छान लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा अँड शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर अशाच मस्त रेसिपीत आपण भेटूयात. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.